चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नव्या वर्षाची हीच तर खरी सुरुवात. तुम्हाला व तुमच्या गोड परिवाराला मराठी नववर्षाच्या व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माय मराठी अस्मिता या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. यावर्षी गुढीपाडवा केव्हा आहे, गुढीपाडवा का साजरा करतात, कडुनिंब का खातात, गुढीपाडवा पूजा मुहूर्त, पूजा साहित्य, गुढी कशी उभारावी याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. गुढीपाडवा हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजेच वसंत ऋतूच्या पहिल्या दिवसाला महाराष्ट्रासह भारतातील अनेक प्रदेशात साजरा केला जातो. गुढीपाडवा या सणाला हिंदू नववर्ष असं देखील म्हणतात. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केली जातात, जी नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. त्याचबरोबर आपल्या पौराणिक कथामध्ये सुद्धा एका राजाने इंद्रदेवाने दिलेल्या काठीची नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी पूजा केली आणि त्याच प्रती आदर व्यक्त केला आणि मग पुढे अनेक राजांनी देखील काठीला वस्त्र लावून ही परंपरा पुढे नेली. त्याचबरोबर आपल्या पुराणानुसार ब्रह्मदेव यांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे देखील गुढी उभारतात. प्रभू श्रीराम देखील आपल्या राज्यात वनवास संपून याच दिवशी आले, त्यामुळे देखील या दिवशी गुढी उभारली जातात. यावर्षी गुढीपाडवा 2 एप्रिल 2022 वार शनिवार या दिवशी आहे. तर गुढी ही नेहमी सूर्योदयाच्या वेळी उभारावी, तसेच ती सूर्यास्ताच्या काही वेळ आधी उतरावी. आपल्या महाराष्ट्रात गुढी उभारण्यासोबतच गुढीपाडव्या दिवशी ढोल ताशे याच्यासह शोभायात्रा देखील काढल्या जातात. आता आपण गुढी कशी उभारायची ते पाहूया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करून रोजची पूजा पाठ करून घ्यावी. आपल्याला ज्या ठिकाणी गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट मांडून त्याभोवती रांगोळी काढून घ्यावी. गुढी नेहमी घरातील अंगणात किंवा खिडकीजवळ किंवा गॅलरीत उभी केली जाते. गुढी उभारण्यासाठी सर्वप्रथम एक विरूची किंवा बांबूची काठी घ्यावी, ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्या काठीला ठिकठिकाणी कुंकाचे नाम ओढून घ्यायचे. त्यानंतर कुठल्याही धातूचा, तांब्याचा, चांदीचा किंवा अगदी स्टीलचा जरी असला तरी चालतो, एखादा तांब्या घेऊन त्या तांब्याला कुंक आणि स्वास्तिक काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गुढीला जी साडी लावायची आहे ती साडी घ्यायची. साडी शक्यतो नवीन असावी, काळ्या कलरची साडी वापरायची नाही. काही ठिकाणी साडीऐवजी नवीन कपडा किंवा ब्लाऊज पीस देखील वापरतात. तर सर्वप्रथम या पूर्ण साडीच्या निर्या करून घ्यायच्या. त्या निर्या विरूच्या काठीला वरच्या साईडला दोरीच्या साह्यानं बांधून घ्यायच्या. त्या साडीसोबतच ब्लाऊज पीस, आंब्याची डहाळी, कडुनिंबाची डहाळी, त्याचबरोबर साखरेची गाठी व फुलाचा हार बांबूच्या काठीला बांधून घ्यायचा व त्या साडीवर आपण जो घेतलेला तांब्या आहे तो तांब्या उलटा किंवा उपडा ठेवून घ्यायचा. हा तांब्या उलटा किंवा उपडा ठेवण्यामागे देखील काही शास्त्रीय कारणे आहेत. गुढीवर उपडा ठेवण्यात आलेल्या तांब्याचा वरचा भाग हा निमुळता असतो. निमुळता भाग हा ब्रह्मंडलातून सकारात्मक ऊर्जा आकृष्ट करून घेतो. या सकारात्मक लहरी कलशात सामावून राहतात व कलश उलटा असल्यामुळे ती स्पंदने भूमंडलाकडे प्रक्षेपित होतात. देवळातील कळस हा सुद्धा याचप्रमाणे वरच्या दिशेने पूर्णपणे निमुळता असतो आणि तो लहरी आकृष्ट करतो. त्यानंतर ही तयार झालेली गुढी आपण जो पाट किंवा चौरंग ठेवला होता त्या चौरंगावर ठेवून ती पडणार नाही अशी दोरीच्या साह्याने बांधून घ्यायची. त्यानंतर या उभा राहिलेल्या गुढीची हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, निरंजन लावून पूजा करून घ्यायची. या दिवशी कडुनिंब व गूळ याचा जो प्रसाद बनवलेला असतो तो प्रसाद दाखवून घ्यायचा. त्याचबरोबर पाडव्या दिवशी पुरणपोळी, श्रीखंडपुरी, खीरपुरी किंवा दुसरा कुठला गोडाचा पदार्थ असा बनवलेला असेल तर तो नैवेद्य देखील दाखवून घ्यायचा. कडुनिंब, भिजवलेल्या हरभऱ्याची डाळ, गूळ, ओवा,
मध, हिंग हे घालून जो प्रसाद बनवलेला असतो तो प्रसाद आपण गुढीला तर दाखवतो, त्याचबरोबर तो प्रसाद आपण देखील खातो. तर गुढीपाडव्या दिवशी हा कडुनिंबाचा प्रसाद का खाल्ला जातो हे आपण जाणून घेणार आहोत. कडुनिंबाचं आयुर्वेदातील महत्त्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कडुनिंब हे औषधी, गुणकारी, पित्तनाशक आहे. होळीनंतर वातावरणात उष्णता वाढायला लागते. या वातावरणाच्या बदलामुळे त्वचेचे विकार, पोटाचे विकार, सर्दी यासारखे विकार होतात. मग अशा वेळी शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी व पुढील काळात शरीराचे स्वस्थ राखण्यासाठी नववर्षाची सुरुवात कडुलिंबाचे सेवनाने करतात. तर अशा या मराठमोळ्या नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.